इचलकरंजी मनपासाठी भाजपचं ठरलंय। भाजपनं उमेदवार यादीवर शिक्कामोर्तब केलेला आहे। 2 बदलांसह उमेदवारी यादी ही फायनल करण्यात आली आहे। आजपासून एबी फॉर्मचं वाटप सुद्धा केलं जाणार आहे। चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये उमेदवार यादी निश्चित ही झालेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। इचलकरंजी मनपासाठी भाजपचं ठरलेलं आहे। भाजपकडून उमेदवार यादीवर शिक्कामोर्तब झालेला आहे। 2 बदलांसह उमेदवार यादी अंतिम करण्यात आली आहे। तर इचलकरंजी मनपासाठी भाजपचं ठरलेलं आहे आणि भाजपनं उमेदवार यादी पूर्ण अंतिम सुद्धा केलेली आहे आणि आजपासून एबी फॉर्मचं वाटप सुद्धा केलं जाणार आहे। चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीमध्ये उमेदवार यादी निश्चित झाली आहे।